मराठी फिल्म फेस्टिवल गोव्यात सध्या चालू आहे आणि ओपनिंग सेरेमनीसाठी आमच्याबरोबर ॲक्ट्रेस ज्यांना पूर्ण महाराष्ट्र खूप भरभरून प्रेम देत आहे. गोव्यात त्यांचे जे मूवीज आहेत त्यांना खूप लाईक करत आहेत. भार्गवी चिरमुले आमच्याबरोबर आहेत. मॅडम, वेलकम टू गोवा फर्स्ट. येस, नाही मला असं वाटतं वेलकम म्हणू नका, आमचं घर आहे. कारण गोव्यानी खूप प्रेम नाटक आणि सिनेमा या दोन गोष्टीला दिलं आहे. नाटकावर प्रेम नसतं तर एवढी कला अकादमी आज इथे उभीच राहिली नसती. आणि कुठल्याही कलाकारासाठी मला असं वाटतं गोवा कला अकादमीमध्ये येऊन नाटकाचा प्रयोग और त्याची कला सादर करणं हे खूप प्रेस्टिजियस आहे. थँक्यू आम्ही म्हटलं पाहिजे. आणि प्रत्येक कलाकाराला ही अपॉर्च्युनिटी दिली आणि या फिल्म फेस्टिवलच्या माध्यमाने मराठी सिनेमा गोव्यापर्यंत आणलेला आहे. 12th इयर आहे आणि प्रत्येक वर्षी एक नवीन काय ह्या फिल्म फेस्टिवलमध्ये होत गेलं आहे. कसं वाटतं ह्या फिल्म फेस्टिवलमध्ये ओपनिंग सेरेमनीमध्ये हजेर आहे? मी मगाशी म्हटलं तसं की मराठी सिनेमा जगभरात जातो. मराठी सिनेमा ऑस्कर्समध्ये त्याचं कौतुक होतं. पण जेव्हा मराठी सिनेमाचं महाराष्ट्रात, गोव्यात आणि भारतात कौतुक होतं तेव्हा ते घरी कौतुक झाल्यासारखं असतं. सो मला असं वाटतं की गोवा हे चित्रपटसृष्टीचं माहेरही आपण म्हणू शकतो की इथे माहेरी कौतुक होतं. कारण कोकणी फिल्म्स पण आता खूप वेगळ्या स्तरावरती गेलेल्या आहेत. त्यांना नॅशनल अवॉर्ड्स मिळालेली आहेत. सो मला असं वाटतं आपण प्रत्येक वेळेला ना रिजनल फिल्म्स असं एक त्याला नाव देतो, पण त्यांच्याकडे खूप संस्कृती आहे, त्यांच्याकडे खूप कला आहे आणि त्यांच्याकडे खूप साहित्य आहे. सो ते या माध्यमातून गोव्यातल्या लोकांना कळलं मराठी सिनेमा काय आहे, मराठी लोकांना कळलं कोकणी फिल्म्स काय आहे. इथे पण शॉर्ट फिल्म्स ठेवलेले आहेत उद्या परवा त्यांनी. तर मला असं वाटतं शेवटी सांस्कृतिक देवाणघेवाण आहे आणि ती उत्तम पद्धतीने गोवा फिल्म फेस्टिवल गेली 12 वर्ष करतं आहे. आणि गेली 12 वर्षातली अनेक वर्ष मी या फेस्टिवलला येते आहे. त्यानिमित्ताने खरं तर आम्हीही खूप सिनेमे बघू शकत नाही. आम्ही 2 दिवस इथे राहतो, आम्ही सिनेमे बघतो, आम्हाला जसं शेड्यूलप्रमाणे जो जमेल आणि जी प्रायोरिटी असेल. सो आमच्यासाठी एक पर्वणी आहे आणि एक गोवा म्हटलं पिकनिकही होते. बरोबर. एक गोष्ट तुम्ही खूप चांगली सांगितली की फक्त रिजनल सिनेमा म्हणू नका, कारण ह्या सिनेमामधून खूप काही शिकायला मिळतं आणि संस्कृतीची देवाणघेवाण होतं. नवीन जे फिल्म मेकर्स आहे त्यांच्यासाठी असे फिल्म फेस्टिवल किंवा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल म्हणा किंवा मराठी फिल्म फेस्टिवल म्हणा, काय प्लस पॉईंट होऊ शकतो? हाच एक प्लस पॉईंट आहे की त्यांना उत्तम ऑडियन्स मिळतो. कारण नाटक काय, सिनेमा काय, काय आपण म्हणून सिरियल काय, जोपर्यंत प्रेक्षक मिळत नाही तोपर्यंत ते काही लोकांपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत त्याला काही अर्थ राहत नाही. मला एखादी कलाकृती आवडली म्हणून मी घरी शूट करून ठेवली तर उपयोग काहीच नाही त्याचा. ॲप्रिसिएशन, कौतुक, पाठीवर एक थाप, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या गोवा फिल्म फेस्टिवलच्या निमित्ताने खूप लार्जर स्केलवर मिळतात. आपली फिल्म लार्जर स्केलवर लोकांनी बघितली आणि त्याचं कौतुक झालं तर कुठल्याही दिग्दर्शकाला, कलाकाराला आणि प्रोड्युसरला त्याचा आनंदच आहे. सो हे स्टेज ते आहे असं मला वाटतं. क्या बात आहे. लास्ट क्वेश्चन मॅम, नवीन काही फिल्म येणार आहे? यावर्षी थोडी आमच्या प्रोड्युसरची आणि आमचं कम्युनिकेशन गॅप झाली, नाहीतर आत्ता आमची पण फिल्म इथे लालबत्ती नावाची पोलिसांच्या आयुष्यावर फिल्म आहे, ती माझी आत्ता इथे दिसणार होती. कदाचित पुढच्या वर्षी आम्ही घेऊन येऊ. प्लस अजून एक फिल्म पूर्ण केली आहे. त्यानंतर आत्ता मोलकरणबाई म्हणून स्टार प्रवाहावर सिरियल चालू आहे आणि गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही कला अकादमीत आमच्या हिचं प्रकरण नाटक घेऊन आलो होतो. सो ते चालूच आहे सगळं. थँक्यू मॅम, थँक्यू व्हेरी मच. आणि 2 दिवस आहेत. तुम्ही गोव्याकडून, गोवा जसं आम्ही म्हणतो की अतिथी देवो भव, आणि पूर्ण हॉस्पिटॅलिटी आमच्याकडून होणार आहे. थँक्यू मॅम, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सो मच. थँक्यू. असे एक व्यक्ती आमच्याबरोबर आहे ज्यांची ओळख आज राजकारणी म्हणून मी नाही करणार आहे, कारण ते एक प्रोड्युसरसुद्धा आहे आणि आज स्पेशली या फिल्म फेस्टिवलला त्यांनी हजेरी लावलेली आहे. संजय राऊत सर आमच्याबरोबर. सर, वेलकम टू गोवा. कारण गोव्यावरती तुम्ही खूप प्रेम अजूनपर्यंत गोव्यावर प्रेम आहे. ही कलाकारांची भूमी आहे, ही देवाची भूमी आहे, ही मराठीची पण भूमी आहे, ही संतांची भूमी आहे. पण महाराष्ट्रावरती गोव्याचे सतत ऋण राहिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये, मराठीमध्ये साहित्य, कला, संस्कृती, चित्रपट, नाट्य, संगीत या क्षेत्रात जी मराठी नावं तळपत आहेत, आजही गेल्या 60-70 वर्षापासून तळपत आहेत, ती मूळ गोव्यातली आहेत, या गोव्याच्या भूमीतून आलेली आहे. आणि आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये मला हे कधी चित्र दिसत नाहीत की मराठी कलाकार एका उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येतात मराठी, ते मला गोव्यात दिसतं. आणि संजय शेट्टीसारखा हा एकटा माणूस हे घडवतो सगळं, त्याच्या पाठीशी उभं राहणं हे आमच्यासारख्याचं काम आहे. आणि म्हणून मी इथे आवर्जून येतो आणि आलो. ह्यावर्षी सर 10हून अधिक प्रीमियर होत आहे आणि दरवर्षी असं म्हणतात की गोव्यात प्रीमियर करणं एक गुड लकही म्हणतात आणि चांगले ऑडियन्स भेटतात जे फिल्मबद्दल खूप काही चांगलं बोलतात किंवा काही चुकलेलं असेल ते पण बोलतात. नक्की गोव्याचा जो श्रोता आहे, प्रेक्षक आहे,
आणि वाचकसुद्धा आहे. हा चोखंदळ आहे. तो चोखंदळ आहे, तो तोंडावर सांगतो तुम्हाला चांगलं की वाईट. आणि तो जेव्हा एखादी गोष्ट आहे ते डोक्यावर घेतो तेव्हा महाराष्ट्रातसुद्धा त्याचे पडसाद चांगल्या प्रकारे उमटतात. सर एक गोष्ट मी ॲज अ प्रोड्युसर तुम्ही ठाकरे फिल्म गेली होती आणि गोव्यातसुद्धा ठाकरेंबरोबर काम केलेले काही लोक आहेत, त्यांचे मुलं आहेत ज्यांच्यानी काम केलं होतं, त्यांनी मला सांगितलं की खूप काही आपलंसं वाटलं त्या फिल्ममध्ये. आता नवीन पुढे काय आहे? मी बेसिकली काय ठाकरे एक फिल्म केली म्हणून मी सातत्यानं या चित्रपट सृष्टीशी जोडला गेलो पहिल्यापासून. ठाकरे ही फिल्म एक बायोपिक मी बनवली आणि मला ज्या पद्धतीनं ती बनवायची होती तशी मी बनवली. तो एक संपूर्ण चित्रपट होता, ती काय डॉक्युमेंटरी नव्हती. आता ठाकरे 2 येतो आहे, ठाकरे सिक्वल येतो आहे आणि तो यापेक्षा वेगळा असेल. याशिवाय मी जॉर्ज फर्नांडिस यांच्यावरती बायोपिक बनवतो आहे. जॉर्ज साहेब, जॉर्जसारखं व्यक्तिमत्व या देशात निर्माण होणार नाही. पुन्हा तिसरं माझं मी बनवतो आहे ते म्हणजे 26/11चा जो मुंबईवर हल्ला झाला त्याच्यावरती अनेकांनी फिल्म्स बनवल्या, अनेक चित्रपट बनवले. पण त्याच्यामध्ये काही अदृश्य कथा आहेत त्या लोकांपर्यंत आलेल्या नाही आहेत. तर त्या काही घटनांवरती मी ती फिल्म बनवतो आहे. बरोबर. एक गोष्ट सर तुम्ही संस्कृतीबद्दल बोललो, कारण मराठी आणि कोकणी म्हणजे महाराष्ट्र आणि कोकणीची संस्कृती एकसारखी म्हणजे काहीतरी आम्ही असं म्हणतच नाही. बरोबर. बरं का, कोकणी इथे आमची आई आहे, त्यावर ते मराठीसुद्धा आहे. लोक मराठीत वाचतात, बोलतात, लिहितात, सिनेमे बघतात, नाटकं बघतात. हे टिकायला पाहिजे. जसं म्हटलं नाही, कोकणी जे इकडले मूळ भाषिक कोकणी, तिथे मराठीचा झेंडा महाराष्ट्रात देशामध्ये तेच फडकवत आहेत. बरोबर. सर मराठीमध्ये किंवा फिल्म इंडस्ट्री आहे ज्यातून भरपूर लोकांना काम पण मिळतं. गोव्यातसुद्धा आम्हाला असं वाटतं की गोव्यातसुद्धा व्हायला पाहिजे. तुम्हाला काय? मला असं वाटतं की गोव्यामध्ये कोकणी चित्रपटसुद्धा निर्माण व्हायला पाहिजे. जरी प्रेक्षक वर्ग कमी असेल तुलनेमध्ये तरी रिजनल जसं मराठी बनवतात तसं एखादा उत्तम कोकणी चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर हा बनायला पाहिजे. जर नागालँडमधून एखादा सिनेमा येतो आणि त्याला पुरस्कार मिळतो, मणिपूरचा एखादा सिनेमा येतो आणि त्याला पुरस्कार मिळतो. गेल्या काही वर्षामध्ये साहित्य अकादमीने मराठी कोकणी साहित्याला पुरस्कार दिले आहेत. मग चांगली चांगली कथा, कवितांना पुरस्कार आहेत. आणि त्याच्यामुळे कोकणीतला एक उत्तम सिनेमा पुढल्या या फेस्टिवलला त्याचा प्रीमियर व्हावा असं मला वाटतं. आमच्याबरोबर प्रसाद सर आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही गप्पा होतो. सर गोव्यामध्ये दरवर्षी एका वेगळ्या प्रकारचा फेस्टिवल इकडे होतो आणि दरवर्षी एक नवीन काहीतरी या फेस्टिवलमध्ये बघायला मिळतं. यावर्षी 10हून अधिक प्रीमियर होत आहे. कसं वाटतं सर? उत्तम आहे, आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट. जास्तीत जास्त मराठी चित्रपटांना या अशा फेस्टिवल्समुळे प्रेरणा मिळते, शक्ती मिळते, ऊर्जा मिळते काम करायची. सर गोवामध्ये एक जो प्रेक्षक आहे दरवर्षी असं म्हणतात की फिल्मबद्दल काही ना काहीतरी वेगळं काहीतरी सांगतात जे दिग्दर्शकाला पण आवडतं. काहीतरी चांगलं असेल तर चांगलं आहे किंवा वाईट असेल तर हे चुकलेलं आहे असं काय बोलतात. प्रेक्षकांबद्दल काय बोलायचं? गोव्यातले प्रेक्षक अत्यंत सुजाण आहेत, चोखंदळ आहेत. चांगल्या कलाकृतीला ते नेहमीच उचलून धरतात आणि त्यांची जी काही मतं असतील ती क्वेश्चन अँड आन्सर सेक्शन जे होतं त्याच्यामध्ये ते ठामपणे मांडतात, मोकळेपणाने मांडतात. कलाकारांना उत्तम त्यांच्याशी संवाद साधता येतो. बहुत अच्छी बात है कि हमारा फर्स्ट मराठी जो अवार्ड है 12th वो यहाँ हो रहा है एंड वी आर प्राउड ऑफ इट. सर आपका मराठी फिल्म, आपका फिल्म कौन सा आ रहा है? दोनों अभी जो हम फिल्म अनाउंस कर रहे हैं आज, फिल्म का नाम है विजेता, जिसमें सुबोध भावे जो हैं वो स्टार्स हैं. स्पोर्ट्स पर फिल्म है, आज अनाउंस होगी और आप देखेंगे. गोवा मराठी फिल्म फेस्टिवल ओपनिंग सेरेमनी सध्या गोव्यात चालू आहे आणि आमच्याबरोबर प्रीतम मॅम आहे ज्यांनी हलाल ह्या मूवीमधून आम्हाला पडद्यावरती दिसली होती. गोव्यामध्ये परत एकदा स्वागत आपलं. कसं वाटतंय गोव्यामध्ये? खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. येस. आणि आपल्यासोबत आता हलालचे प्रोड्युसर सुद्धा आहेत. हाय सर. सो वेलकम टू द शो. हाय हॅलो. गोव्यामध्ये येऊन कसं वाटतं? सगळ्यात आधी पहिला प्रश्न. खूप मस्त वाटतं. गोवा मला खूप जवळचं आहे आणि ह्या फेस्टिवलमधलं माझं जवळपास हे 4थं वर्ष आहे. गेली 4 वर्ष कंटिन्युअसली माझ्या इथे फिल्म आहेत. हलाल, लेत जोशी, परफ्यूम, आता यावर्षी माझी अहिल्या आहे आणि भोंगा
असे 2 सिनेमे आहेत. मला वाटतं भोंगासाठी भरपूर प्रेक्षक थांबले आहेत बघायला. बस कॉन्ट्रोवर्शियल फिल्म म्हणजे खूप चांगली फिल्म आहे. कंटेंट खूप चांगलं आहे आणि अहिल्या ही इज अ वुमन ओरिएंटेड फिल्म. सो अहिल्याचा पण खूप बज आहे लाईक वुमन एम्पॉवरमेंट आणि या गोष्टीमुळे. अच्छा, वुमन एम्पॉवरमेंट आणि वुमन सेंट्रिक फिल्म म्हटल्यावरती ह्या काही वर्षात आम्ही बघतोय वुमन सेंट्रिक मूवीज बनत आहेत आणि गव्हर्नमेंट पण जास्त भर देतो आहे. कसं वाटतंय फिल्मकडे? ऑफकोर्स मला असं वाटते वुमन एम्पॉवरमेंट आपण जितकं अजून करू शकू तितकं करणं गरजेचं आहे, कारण सोसायटीला ह्या गोष्टी आपण कितीही केल्या महिलांसाठी तरी त्या कमीच पडणार आहेत. सो सिनेमाच्या माध्यमातून तुम्ही एकाच वेळेस लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकता, लाखो फॅमिलीजला तुम्ही बूस्ट करू शकता. सो आय थिंक वुमन एम्पॉवरमेंट आणखीन सिनेमे बनले पाहिजेत. येस, बरोबर. आणि फिल्म फेस्टिवल गोव्यामध्ये हा होतोय, 12th इयर आहे आणि दरवर्षी काहीतरी नवीन होतं ह्या फिल्म फेस्टिवलमध्ये. कसं वाटतं, काय बोलायचं आहे फिल्म फेस्टिवलमध्ये? खूप छान फेस्टिवल आहे. मी जवळपास 4-5 वर्षापासून पाहतो आहे. खूप चांगलं मॅनेजमेंट असतं, म्हणजे लाईक एअरपोर्टवरनं तुम्हाला फ्लाईट मिळतं, इथे तुम्हाला घ्यायला लोक येतात आणि प्रॉपर मॅनेजमेंट आहे. मेल्स येतात, तुमचा शो किती वाजता आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं एक मॅनेजमेंट असतं. त्याच्यामुळे आम्हाला पण खूप चांगलं वाटतं की येस आम्ही आमच्या फिल्म एका चांगल्या प्लॅटफॉर्मला प्रेझेंट करतो आहे. आणि येस, ज्या पण फिल्म निवडल्या जातात गोव्यामध्ये ह्या सगळ्या नॅशनल आणि स्टेट अवॉर्ड्सच्या लेवलच्या असतात. म्हणजे ज्या फिल्म तिकडे असतात बस क्रिएट केलेल्या त्या फिल्म असतात. आणि असं नाही की फक्त कमर्शियल फिल्मला इथं प्राधान्य दिलं जातं, इथे मेनली सब्जेक्टिव्ह फिल्मला प्राधान्य दिलं जातं. सब्जेक्टिव्ह फिल्म जास्त असतात, त्यानंतर मग 1-2 कमर्शियलच्या बस क्रिएट झालेल्या असतात. सो येस, ऑब्व्हियसली खूप छान फेस्टिवल आहे. इकडे बघितले आहे की खूपशा सब्जेक्टिव्ह जसं म्हटलं रिजनल फिल्म्स किंवा एक कंटेंट जो खूप चांगला असतो अशा फिल्म्सला इकडे जेव्हा चांगला प्रतिसाद मिळाला आहे, पूर्ण भरात त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला. करेक्ट आहे. जेव्हा तुमची फिल्म गोवाला सिलेक्ट होते ना, तर तुमच्या डोक्यात एक असतं की येस गोवा सिलेक्ट झाली म्हणजे पॅनोरामाला मोस्टली लागते ती फिल्म आणि नॅशनल मिळण्याचे पण चान्सेस असतात. एक सर्किट असतं सिनेमाचं. तर मला असं वाटतं की एक तर जानेवारीपासून चालू होतं सर्किट, जे PIF होतं पुण्यातून, किंवा मग जूनपासून गोवा फिल्म फेस्टिवलपासून चालू होतं. कारण की बरेच डायरेक्टर हे ना एप्रिल, मे, जून या कालखंडाच्या आतमध्ये शूट करतात उन्हाळ्यामध्ये, आणि पावसाळा आला की पहिला फेस्टिवल हाच असतो जिथं फिल्मचा बज क्रिएट होतो आणि मग तिथून तो सर्किट चालू होतो पूर्णपणे फेस्टिवल्सचा. नवीन काय फिल्म वगैरे येणार आहे? नवीन काय चालू? नवीन माझे आता मराठीमध्ये 6 सिनेमे रिलीज होत आहेत या वर्षात. येस, सो त्याच्यामध्ये अहिल्या जो आम्ही इथे आता उद्या त्या सिनेमाचा शो होणार आहे. अहिल्याचा प्रीमियर आहे इकडे? प्रीमियर नाही, सो उद्या असं आहे. येस, आणि मॉन्सून फुटबॉल हा एक माझा अगेन वुमन एम्पॉवरमेंटवरतीच सिनेमा येत आहे. आणि तुझं माझं अरेंज मॅरेज, विलेज ऑफ छोरा छोरी, म्हणजे बरेच स्टारकास्टसोबत बरेच सिनेमे आता येत आहेत. बेस्ट ऑफ लक. थँक्यू व्हेरी मच. आणि असंच यश मिळत राहू. अँड थँक्यू. मिळूया. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. 12th मराठी फिल्म फेस्टिवल गोव्यात उद्घाटन सोहळा सध्या चालू आहे आणि आमच्याबरोबर पूजा सावंत मॅम आहे. सगळ्यात आधी मी स्वागत करतो. कसं वाटतंय पुन्हा एकदा गोव्यात येऊन? गोवा मराठी चित्रपट महोत्सव खूप जवळचा आहे माझ्या. इथे अनेक माझे सिनेमे दाखवण्यात आले आहेत, पण यावर्षी थोडं स्पेशल आहे कारण का मी परफॉर्म करते आहे यावेळेस. सो या जस्ट आम्ही सगळी टेक्निकल आणि संपवून आलो आहे अँड आय एम लुकिंग फॉरवर्ड की आजची ही जी संध्याकाळ आहे ती अजून छान होईल आणि आम्ही सर्व गोवेकरांना खूप खुश करू. सो आय एम होपिंग फॉर दॅट. बरं, मला आठवतं आहे, मला वाटतं एक 4-5 वर्षाआधी फर्स्ट टाईम जेव्हा तुमचं फिल्म इकडे लागलेलं होतं तेव्हा आपण भेटलो होतो, इकडेच इंटरव्ह्यू केला होता. कसं वाटतं म्हणजे हे 5 वर्ष कसं काय फिल्म इंडस्ट्रीमध्ये एवढं तुम्ही फिल्म्स केल्यात, आता महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतभर तुमचं नाव झालेलं आहे, पूर्ण एकदम भरभरून प्रेम देतात, गोव्याची लोक प्रेम देतात. कसं वाटतं? नाही, त्याचं सगळं क्रेडिट प्रेक्षकांनाच जातं कारण का ते आमच्यावर प्रेम करतात आणि त्यांचा आशीर्वाद आहे पाठीशी म्हणून हे सगळं शक्य होतं. सो आय थिंक सर्व क्रेडिट तुम्हा प्रेक्षकांचं आहे आणि आम्ही इथे आहोतच तुम्हा सर्वांना एंटरटेन करायला आणि आय डू माय बेस्ट टू डू दॅट. हाऊ इट इज. मतलब तुम्ही तेव्हा पण बोलत होता, आता पण जेव्हा बोलतो तेव्हा एक आपलं पण जाणवतं आहे गोव्याबद्दल, महाराष्ट्राबद्दल, लोकांबद्दल. ॲब्सल्युटली. ह्या जगात फक्त 2 माझे फेवरेट ठिकाणं आहेत, एक म्हणजे लंडन आणि दुसरं म्हणजे गोवा. सो गोवा म्हणजे मी आय नेव्हर मिस द अपॉर्च्युनिटी टू कमिंग हिअर बिकॉज आय थिंक
काही ठिकाणं आहेत ठराविक गोव्याची जी खूप जवळची आहेत. मुळात मी माझं गाव कोकणातलं असल्यामुळे गोवा आणि कोकण असं मला अगदी घरचंच वाटतं. आणि इथे आल्यावर हा जो गोवा मराठी चित्रपट महोत्सव आहे, इट्स लाईक घरचा सोहळा आहे तो. असं मला नाही वाटत की इथे आपण कोणीतरी तिसरे आहोत किंवा पाहुणे आहोत. गोवेकर इतकं प्रेम देतात आणि आमचे सिनेमे ते पाहायला येतात आवर्जून, सगळी कामं बाजूला ठेवून. आणि आय थिंक ह्या प्रेमासाठी आम्ही इथे येतो गोव्यात सतत. नवीन काय चित्रपट वगैरे यावर्षी रिलीज होतील? या पीपल हॅव लाईक देर आर सरप्रायझेस, पण आता मी रिव्हील नाही करू शकत ॲज युजल. पण जेव्हा वेळ येईल तेव्हा सर्वांना कळेल आणि आय थिंक एव्हरी वन विल बी व्हेरी हॅपी आफ्टर दॅट. थँक्यू व्हेरी मच अँड बेस्ट ऑफ लक इन युअर फ्युचर मॅम. थँक्यू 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 थँक्यू. ह्या फिल्म फेस्टिवला खातीर जायते मान्यवर आयज ओपनिंग सेरेमनीमध्ये हाजीर पावले. तशेंच एक खास मान्यवर जे आमच्या सगळ्यांच्या काळजाचे लागीं आसा, माझे फेवरेट आर्ट अँड कल्चर मिनिस्टर ऑफ गोवा गोविंद गावडे सर आमच्या बरोबर आसा. सर वेलकम टू द शो. थँक्यू. सर सगळ्यात पयलीं अशे तरेचे फेस्टिवल्स गोंयांत चड जावपाक लागिल्ले आसा. गोंयान एक कलेची जी बीज आसा ती रुजपाक लागलेली आसा. कशें दिसता सर? हीच तर गोंयची खरी ब्युटी जावन आसात. एक नामवंत दिग्दर्शक निर्माता सुभाषजी घाईन म्हणिल्लें आसा की गोंयान कान्स सारकेलो चित्रपट महोत्सव जावचो, तसो तरेचो महोत्सव जावचो म्हणजे गोंयकारां खातीर ही अभिमानाची गोश्ट जावन आसा. आणि आमचें पावल सुद्दां त्या दृश्टिकोनांतल्यान मुखार आसा. कारण ऑलरेडी आमी एक कन्वेन्शन सेंटर ऑलमोस्ट 7,000 कॅपेसिटी तें आमी सरकारा आज प्रपोज करता. खरें म्हळ्यार गोवा चित्रपट महोत्सव हो गोंयकारां खातीर एक परबणी जावन आसा. ज्या चित्रपट महोत्सवान नवे नवे चित्रपट जे आसात ताजे प्रदर्शीत जातात आनी ते पळोवपाची संधी विन्सन ग्राफिक्स ह्या शेट्टी ब्रदर्सान आमच्या खातीर हाडिल्ली आसा. जरी 12वो चित्रपट महोत्सव आसलो जाल्यार अशे तरेचे महोत्सवांतल्या माध्यमांतल्यान नवनवखे कलाकार घडटा आसतना आमी गोंयकारांक खूब पळयतात. आणि त्या मराठी कलाकारांक पळोवन गोंयचे जे उवळते ते तारे जे आसात, लखलखते तारे जे आसात, तांकांय दिसचें की आपण सारको एक खंय तरी महाराष्ट्रान किंवा ह्या गोंयचे सृश्टीचेर असो तरेचो एक नांव कमयचें. आणि ह्या दृश्टिकोनांतल्यान ह्यो सगळ्यो काही गोश्टी जाल्ल्यो आसात. आणि म्हणूनच गोंयचो मराठी चित्रपट महोत्सव हो गोंयकारां खातीर खूब म्हत्वाचो आसा. आणि त्या दृश्टिकोनांतल्यान हांव सगळ्या गोंयच्या कलाकारांक हांव शुभेच्छा व्यक्त करतां. आणि ह्या चित्रपट महोत्सवाक ज्यांनी ज्यांनी हें आयोजन केल्लें आसा तांचें अभिनंदन करतां. आणि त्याच बरोबर ह्या पावसाचो हो एक प्रवास सुरू जाल्लो आसा. आणि त्याच बरोबर ही एक चित्रपटांची पर्वणी आमच्या गोंयकारां खातीर दिल्ली आसा. त्या बद्दल सगळ्यांचे आभार आणि अभिनंदन. आमच्या बरोबर गोंयचे मुखेलमंत्री प्रमोद सावंत सर आमच्या बरोबर आसा. सर सगळ्यात पयलो प्रश्न, जायते फेस्टिवल्स गोंयांत चड जावपाक लागिल्ले आसा आणि एक परत एकदा म्हणटा की कलेची वीज आमच्या गोंयांत रुजूंक लागलेली आसा. कशें दिसता सर तुमकां? खूब बरें दिसता. पयल्यान पयलीं 12वो मराठी गोवा मराठी फिल्म महोत्सव शेट्ये ब्रदर्स जे करता, खरोखरूच हांव तांचें अभिनंदन करता, संजय शेट्टी आणि सागर शेट्टी हांचें, की तांच्यांनी ज्या पद्दतीन आज उक्तावणाचो कार्यक्रम केलो. मराठी सगळे सिनेतारक सगळे जे आसा हे एकाच व्यासपीठाचेर हाडपाचो पराक्रम जो तांच्यांनी दाखयलो त्या बद्दल तांचें अभिनंदन करता. आणि ज्या पद्दतीन हेका तांच्यांनी हायप दिल्ली आसा, खरोखरूच म्हणजे 12 वर्सां कंप्लीट जाल्या उपरांत एक बरो मराठी फिल्म महोत्सव तांच्यांनी हांगासर घडोवन हाडला. हांव म्हणटा की बरें कल्चर जे आसा, फिल्म कल्चर तांच्यांनी हांगासर डेवलप केला. डेफिनेटली हो असोच जो आसा हो आनिकूय डेवलप जावप अत्यंत गरजेचें आसा. हांवें इवन दो म्हटलां की सरकाराच्या वतीन सुद्दां तांकां सपोर्ट करप ही अत्यंत गरजेचें आसा. आनी डेफिनेटली वील सपोर्ट फ्रॉम द गव्हर्मेंट सायड. तुम्ही स्वता आणि तशेंच तुमच्या घरांतल्यान आमकां दिश्टी पडटा की तुमी जायते कलेक वाव दिता, घरा कडेन आपोवन तांकां शाबासकी दिता. तुमचे स्टेप कितें आसतले टू डेवलप फिल्म कल्चर एज वेल एज थिएटर कल्चर आसा आमचे गोंयचे ते डेवलप करपाक? ॲक्च्युली गोंयांतले आमी पळयता की नावाजलेले कलाकार कितलेशेच आसतले. म्हणजे लता मंगेशकर पासून ते वर्षा उजगांवकर पर्यंत आमी म्हणटले कितलेशेच म्हणजे नांवां घेतले जाल्यार खूब आसतले. जे ऑलवेज गोंयांतले कलाकार जे आसा हे नॅशनल लेवलाचेर पावल्या. ते प्रमोट करपाक, डेवलप जावपाक अजुनूय जर फिल्म सिटी गोंयांत जाली आसत जाल्यार म्हाका दिसता आनिकूय कलाकार हे बऱ्यापैकी डेवलप जावं शकता. आणि तो कलाकार डेवलप जावपा खातीर ताची गरज आसा. योग्य रित्या जर फिल्म सिटी गोंयांत जावपाची जाली आसत जाल्यार ताका सपोर्ट गोंय सरकारच्या वतीन पुराय सपोर्ट मेळटलो. त्याच्या बरोबर नेहा महाजन मॅम आहे.
सगळ्यात अगोदर वेलकम टू गोवा अगेन. थँक्स अ लॉट. आणि मला वाटतं आम्ही 4-5 वर्ष अगोदर एकदा इकडेच तुमचं फिल्म प्रीमियर झालं होतं. नीलकंठ मास्टरच्या प्रीमियरला मी आले हो, होते. तेव्हाच आम्ही बोललो होतो. तुमच्याबरोबर पूजा पण होती, पूजा मॅम पण. कसं वाटतंय एवढी जर्नी आणि आज महाराष्ट्रभर पूर्ण भारतात तुम्हाला भरभरून प्रेम देत आहेत, गोव्यामधून पण कसं वाटतं? मला इनफॅक्ट आज सोहळ्याला आल्यापासूनच खरोखर वेगळं वाटतं आहे, कारण मी बरोबर नीलकंठ मास्टर माझा दुसरा किंवा तिसरा चित्रपट होता आणि त्या चित्रपटानंतरसुद्धा मला खूप वेगळ्या वेगळ्या भूमिका मिळत गेल्या, चांगली कामं मिळत गेली आणि आज सुभाषजींच्या प्रोडक्शन हाऊसतर्फे चीफ मिनिस्टर आणि कल्चरल मिनिस्टरच्या उपस्थितीत आमचं पोस्टर लॉन्च होणं आणि त्याचं ते सगळं दाखवणं, व्हॉट एव्हर. आम्ही आता त्याचं ट्रेनिंग सुरू केलं आहे, कारण त्यात मी एक ॲथलीटची भूमिका करते. त्यामुळे हे सगळं माझ्यासाठी खूपच होपफुल आहे. आय होप की मला अशा चांगल्या भूमिका मिळत राहतील, असं प्रेम मिळत राहील, मीही असंच प्रेम देत राहीन. नक्की नक्की नक्की. विजेते फिल्मचं आज पोस्टर रिलीज झालं होतं. काय आहे नेमकं फिल्म, काय कशा? तर विजेता ॲज द नेम सजेस्ट्स, आपल्या सगळ्यांना कुठेतरी जिंकण्याचं काहीतरी एक वेड असतं, एस्पेशली जर का आपण स्पोर्ट्समन असू तर ते जे मोटिवेशन असतं ते एक्सप्लोअर करण्याचा हा सिनेमा आहे आणि त्यामध्ये मी एक मॅरेथॉन रनर आहे आणि आय नो, सो इट्स अ जर्नी ऑफ, आणि पूजा सायक्लिस्ट आणि ट्रायथलॉन करणारी ॲथलीट आहे. स्पोर्ट्स पर्सनवरती स्पोर्ट्स, या इट्स अ स्पोर्ट्स बेस्ड फिल्म. सुबोध भावे इज प्लेइंग द कोच आणि सो व्हॉट हॅपन्स टू ऑल ऑफ अस. आणि विजेता आपल्या सगळ्यांना जिंकण्याला इतकं महत्त्व का द्यावं असं वाटतं, याचं कुठेतरी इट्स व्हेरी नाईस. बरं, आणखीन एक गोष्ट मी बघितली की गोव्यामध्ये आता एक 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 गोष्ट एक्स फॅक्टर असतो, कारण गोव्यामध्ये आल्यानंतर एक वेगळा आनंद होतो. मी सगळ्यांना बघितलं पण आहे की हां, गोव्यामध्ये आल्यानंतर आम्हाला एन्जॉय एक बाजूमध्ये आपण एक काहीतरी शिकायला मिळतं फेस्टिवलमुळे. सो त्या दृष्टिकोनाने कसं काय बघतं ह्या फेस्टिवल? ॲक्च्युली गोव्याला आल्यावर चांगलं अशासाठी वाटतं, म्हणजे आज खरं म्हणजे एअरपोर्टहून इथे येताना ट्रॅफिक पण होता, पण आम्ही त्या ज्या ब्रिजवर होतो ना, तो एकच ब्रिज होता, बाजूला झाडं होती, समुद्र होता, असं काहीतरी एक छोटेपण आहे गोव्यात, ज्याच्यामुळे कोणी आलं की असं वाटतं की आपण एका कुटुंबातले आहोत आणि कुठेतरी छान कोझी एका जागेत आपण सिनेमा बघतो आहे सगळे एकत्र. इथे ना एक इन्फॉर्मॅलिटी आहे की आपण जसं सुभाषजींशी जाऊन आपण गप्पा मारू शकतो. आत्ता मुंबईत आय थिंक इतकं सगळं मोठं आणि ग्लॅमरस असतं की तो असा एक वैयक्तिक घरेलूपणा जो गोव्यात असतो, लोकांच्या कदाचित भाषेत, खाण्यात, हॉस्पिटॅलिटीमध्ये, आय थिंक गोवन्स आर लाईक दॅट. ते असे मनापासून प्रेमाने आपल्याला स्वागत करतात, त्यामुळे आल्यावर खरंच असं वाटतं की गोवा इज होम. आणि नवीन एकतर फिल्म झालं विजेता, आणखीन काय आता रिलीज वगैरे होणार? माझी मागच्या शुक्रवारी नेटफ्लिक्सवरती लैला नावाची सिरीज, वेब सिरीज रिलीज झाली. ती दीपा मेहतांनी डिरेक्ट केली आहे. अगेन अ रिअली पॉवरफुल फिमेल डिरेक्टर. आणि आणखीन एक हिंदी फिल्म कोई जाने ना नावाची मी केली आहे. सो दॅट विल रिलीज. 5 वर्ष गोव्यामध्ये येऊन भरपूर चांगल्या तऱ्हेने आणि भरपूर काहीतरी बघायला मिळालं. कॉंग्रॅच्युलेशन्स आणि बेस्ट ऑफ लक इन युअर फ्युचर. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. 12th गोवा मराठी फिल्म फेस्टिवल सध्या गोव्यात उद्घाटन सोहळ्याला आम्ही आहेत आणि आमच्यासोबत प्रत्येक ॲक्टर्स इकडे आलेत, बोललेत आणि मिलिंद गुणाजी सर आमच्याबरोबर सध्या आहे. सर, वेलकम टू गोवा फर्स्ट. आणि तुम्हाला गोवा म्हणजे आम्ही परत वेलकम करणार म्हणजे आमच्यासाठी आहे, कारण तुम्ही गोव्यातच भरपूरदा आले आहेत. गोवा तुमच्यासाठी एक दुसरं घर आहे. कसं वाटतं सर गोवा? नाही, मी अर्धा गोवेकर आहे ना, त्यामुळे माझी आई गोव्याची असल्यामुळे मला गोव्यात आलं की बरंच वाटतं, कारण म्हणजे घरी आल्यासारखंच वाटतं. आणि आत्ताच आमचा ह्याच्या आधी जे चित्रपट झाला मिरांडा हाऊस, तो इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये दाखवला. मागच्या महिन्यामध्ये होतो, त्याच्याही आदल्या महिन्यात होतो, कारण शूटिंग तेव्हा चालू होतं. आणि आता या फेस्टिवलच्या निमित्तानं आलो आहे आणि मला बरं वाटतं की एक मराठी चित्रपटाला एवढा चांगला तुम्ही एक्सपोजर देत आहे, एक चांगला प्लॅटफॉर्म देत आहे. आणि गोव्याच्या सगळ्या आपल्या सुंदर भूमीमध्ये लोक मुद्दाम चित्रपट पाहायला येत आहेत, सगळे कलाकार येत आहेत. इट्स अ ग्रेट थिंग. सर, चित्रपट महोत्सव आम्ही जेव्हा बघतोय तेव्हा गोव्यामध्ये खास करून जे श्रोते असतात, जे पिक्चर बघतायत, ते डिरेक्टरला किंवा जे फिल्म मेकर्स आहेत त्यांना एक बरोबर रीतीने काहीतरी सांगतात, असं म्हणतात की बाबा चुकलं आहे ते चुकलं आहे, बरोबर आहे तर खूप बरोबर आहे. गोव्याच्या प्रेक्षकांच्या बाबतीत आम्हाला काय? नाही, गोव्याचं उलटं माझी म्हणजे मला सांगायचं तर माझे कुटुंबीय सगळे, आई गोव्याची असल्यामुळे बहुतेक कुटुंबीय सगळे गोवेकरच आहेत. त्यामुळे दे आर व्हेरी गुड क्रिटिक्स. म्हणजे उगाच ते आलतू फालतू खपवून घेत नाही. जे चांगलं आहे त्याला खरोखरच चांगलं म्हणतात, वाईट असेल तर वाईट म्हणतात. आणि कला आणि संगीत आणि नाटक हे गोवेकराच्या रक्तातच आहे.
म्हणजे अगदी आपले लोककला किंवा आपल्या शिमग्याचे वगैरे किंवा अशा ठिकाणी पण जी नाटकं होतात तेव्हासुद्धा मी बऱ्याच लोकांना बघितलेल्या कलाकारांना अत्यंत उच्च दर्जाचा अभिनय करू शकतात. त्यामुळे त्यांना कलाकृतीची कलाकारीची जाण आहे. त्यामुळे ते अतिशय सुंदर टीका करतात, चांगली टीका करतात. सर मी ऐकलं की तुम्ही कोकणी पण चांगली बोलतायत. हां उलयता पूण म्हाका कळटा पूण उलोवंक येना. हांव जाणता पूण उलोवंक येना. बरं सर, आणखी काही नवीन यावर्षी फिल्म रिलीज होणार आहे यावर? आता कालच माझा पानिपतमधला शेवटचा दिवस झाला. आशुतोष गोवारीकरचा जो येतो पानिपत, त्याच्यात एक स्पेशल गेस्ट अपीरन्स आहे. आणि एक हॉलिवूडचा चित्रपट आहे झाशीच्या राणीवर, सोर्ड्स अँड सेप्टर्स म्हणून, तो पण आता यावर्षी आहे. एक मराठी पिक्चर चाललं आहे, एक तेलुगू पिक्चर चाललं आहे. सर एनिवेज थँक्यू सर, आणि खूप खूप शुभेच्छा. खूप बरं वाटतं सर आम्हाला पण जेव्हा तुम्हाला भेटतो तेव्हा. थँक्यू सो मच. थँक्यू सर, थँक्यू नाईस टू मीट यू.